बुवा तुम्हाला धन्यवाद देतो. एकदम जोरदार टाळ्या तुमच्या गौरव मानकर बुवांसाठी झाली पाहिजे. कारण चांगलं म्हटलं पाहिजे बुवा. आणि खरोखर या ठिकाणी बुवा आज मुंबईमध्ये प्रथमच मी पाऊल ठेवलंय. भाषणाच्या निमित्तासाठी बुवा प्रथमच मुंबईमध्ये आलो. अनेक कार्यक्रम बुवा योगेश सुरेंना माहित आहे, कितीतरी बुवा कार्यक्रम येऊन गेले, परंतु पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे मुंबईचे कार्यक्रम शक्यतो बुवा मला नियोजन करता येत नव्हते. पण खरोखर आज खऱ्या अर्थानं या सिद्धिविनायक कला प्रतिष्ठान जोगेश्वरी गुरु यांना धन्यवाद देतो की माझ्यासारख्या एका छोट्या कलाकाराला तुम्ही एवढ्या भव्य दिव्य रंगमंचावर भजन करण्याची सुवर्ण संधी दिली. लाख लाख आभार व्यक्त करतो. आणि खास करून आभार कोणाचे मानावे तर खरोखर आज या कार्यक्रमासाठी सर्व हे कार्यकर्ते एवढं बुवा तुम्ही यांची नावं घेतात त्या लोकांनी शक्यतो बुवा हा कार्यक्रम आयोजित केलाय. आणि खरोखर योगेश सुरेंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण त्यांनीच हा कार्यक्रम कारण बुवा गेल्या वर्षी ह्याच दिवशी बुवा त्यांनी मला शब्द दिला होता. आय थिंक कदाचित बुवा त्यावेळी 10 तारीख होती. त्यावेळी त्यांनी फोन केला, अखिलेश काय झालं तरी पुढच्या वर्षी आमच्या रंगमंचावर तुला भजन करण्याची संधी देणार. आणि बुवा ह्या वर्षी बुवा बरोबर आज तारीख बुवा 18 तारीख आहे बुवा, तर त्यांनी त्यांचा शब्द पूर्ण केला. एकदा जोरदार आणि 100% कारण प्रथम परमेश्वराचं नामस्मरण. कारण ज्या कामासाठी या ठिकाणी आम्हा दोन्ही बुवांना बोलवलंय ते परमेश्वराचं नामस्मरण. कारण भजन अक्षर मंडळी 3 आहेत. म्हणजे भक्ती रसम जे म्हणजे जनमानसांसमोर नतमस्तक होऊन गेलेली भक्ती, त्याचं नाव बुवा भजन. स्वर टाळ मृदुंग यांचा एकरूप करून साधलेला नाद ब्रह्म त्याचं नाव बुवा भजन आहे. आणि ते भजन कसं करावं त्यासाठी या ठिकाणी आम्हा दोन्ही बुवांना बोलवले खरोखर. आणि बुवाने सुंदर सुरुवात केली. फक्त बुवा जेवढे बोलले तेवढे फक्त मुद्दे क्लिअर करू पडून काढतो. पण काय बुवाने पहिली गोष्ट सांगितली की अखिलेश वाघे या ठिकाणी अनेक युट्यूब चॅनल वाले विनंती करतो सगळ्यांचा नंबर तेवढं मका देऊन जावा. कारण काय आणि युट्यूब चॅनल वाल्यांना अगदी हात जोडून विनंती आहे की जेवढं समाजापर्यंत चांगलं असेल तेच पोहोचवा. एखादा अपशब्द जर आम्ही मनुष्य देह आहोत शेवटी चुकी होणार. एखादा अपशब्द आला तर तेवढा क्रॉप करून ते पुढे फॉरवर्ड करा. नाही तर विषय काय असता माळक्या बोल असा बोलला तेवढाच हेडलाईन टाकून कोणतरी पुढे ढकलतो. ही परिस्थिती आहे. खरंच ते सांगितलं म्हणून फक्त सांगितलं की जे चांगलं असेल ते. फक्त बुवाने सांगितलं की वाकड्यात बुवा शिरतो तर आम्ही वाकड्यात जाऊ पाठी येणार नाही. बुवा मी तुमच्या भजनाला सुरुवात पण केली होती. बुवा भजनाला सुरुवात तुमच्याकडे आहे एवढा नक्की बुवा अखिलेश बळके या नावात काय दम आहे तुका माहित होतो म्हणून या वाक्य वापर. बाकी काय नाही बुवा यो फाळके बुवाच्या नावात तो खॉप आहे. आणि असले बुवा सुंदर तुमचं भजन आहे. कारण बुवांचा 100% मान सन्मान बुवांना रिस्पेक्ट देऊनच कार्यक्रम करणार. अर्थात त्यांनी मला मान सन्मान दिला तर ही दुसरी गोष्ट बुवा. कारण एक बुवा रूल आहे गिव्ह रिस्पेक्ट अँड टेक रिस्पेक्ट. आणि बुवा माझ्या गावच्या भाषेत एक वाक्य सांगूचं झाला तर अखिलेश बाळके आजपर्यंत झोपूची चादर आणि कारणाशिवाय अजून आदर आजपर्यंत बुवा कोणाला दिलो नाही देणारी या मताचं मी फक्त बुवा एवढाच कर बुवा तुम्हाला जास्त काही बोलत नाही. तुम्ही बोललात की वाकड्यात शिरलो तर वाकड्यात काय करू तर मी बघेन. फक्त तुका छापात तेवढ्याच हो. तर अखिलेश बाळके काय चिजा तुका वाटलं असं तुझं गजर झालं की लोकांना जाते पोलीस येते सगळे जाऊ दे एकतो ते ताडपत्रिकावाला शिल्लक राहू फक्त कोणी एक कोणते सुरले साहेब राहिले तो पाठपुरावा केल्याशिवाय घरा घरायचं नाही. राग नाही राहू अंगर आपण धर्म अखिलेश बाळके कधी करत नाही. एखाद्या बुवा जो मान सन्मान करूनच कार्यक्रम करून असतो तर त्या बुवा सोबत मी कार्यक्रम घेत नाही या माझा चुकी. आणि 100% बुवा फक्त बोला 100% बुवा मनोरंजनासाठी बोललं पाहिजे. पण बुवा एक भान राखून बोला की समोर आपल्या माता भगिनी बोलल्या बसल्यात. कारण बुवा तुम्ही बोलता बोललात की भजन लोक पावत चाललंय. बुवा भजन लोक पावत नाही चाललंय. भजनी बुवा घोळावले. भजन आहे तिथेच आहे बुवा. भजनी बुवा घोळावले. कोणाला तरी 50 रुपये बाहेर देऊन ठेवायचे सांगायचे हे मागा पेटू सांग मग योग काय नाचत काय बाई बाप्याचा लपडा काय बुवा भजनातून हे चालले. बुवा हे भजन क्षेत्र आज बुवा भजन क्षेत्र सुधारत आहे. कारण बुवा माता भगिनी बुवा भजनाला कमी प्रमाणात देतात. कारण का भजनी बुवा कुठेतरी कमरेच्या खालची जोक्स करून अश्लील बोलून भजनाची विडंबना करतात बुवा. म्हणून आज महिला वर्ग बुवा भजनाला यायला बुवा खास टाळतो. पण बुवा जर प्रत्येक भजनी बुवाने असं ठरवलं ना की माझ्या समोर बसलेल्या माता भगिनींना मान खाली घालायची वेळ येईल असा शब्द माझ्या तोंडातून येणार नाही बुवा. भजन क्षेत्र एका दिवसात सुधारून जाईल हे वास्तव आहे.
आणि काय दुसरा विषय बुवा तुमचा काय की इंडियन टीम मध्ये काय हार्दिक पांड्याच्या ऐवजी म्हणतं मागा बोलवलेले काय का पाणी देव ती बाहेरची बॉल हरवलेले आणू का तकडे जाऊ नको भाई जोगेश्वरी ते गल्ली क्रिकेट घेतात ना तकडे बॉल मारला की तेवढा हरवून बॉल झाला असून या ठिकाणी बुवा परमेश्वराच्या नामस्मरणाला सुरुवात करतो या ठिकाणी बक्षीस आले सन्मान्य दामोदर पेडणेकर यांच्याकडून आमचे ढोलकीपट्टू सन्माननीय विराज पेडणेकर यांच्यासाठी हे 101 रुपयाचे बहुमानाचं पारितोषिक आहे मंडळाच्या वतीने स्वीकारले धन्यवाद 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 तसेच जय गुरुदास सर्व भजन रसिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा वर्ड ऑफ स्पोकन YouTube चॅनल चंद्रकांत रसम साहेब यांच्याकडून 101 रुपयाचं बहुमानाचं पारितोषिक आले मंडळाच्या वतीने स्वीकारतोय धन्यवाद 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 आणि कोणी सांगितलं पहिली जी बॅटिंग असता तो व्यवस्थित चालत असता अरे अशी किती बॅटिंग वाली ऑल आउट करून टाकली झाकली मुडको असावा लागेल 100% बोला फक्त जमात एवढा शुभम पाळेकर बुवा आले बुवा ह्या दसऱ्याला आम्ही आपापसात 200 डबल बाऱ्या बुवा आमचा रेकॉर्ड ह्या वर्षी बुवा दसऱ्यानिमित्त 200 डबल बाऱ्या बुवा आमच्या पूर्ण झाल्यात आपापसात आणि बाकीच्या बुवांसोबत बुवा केल्या त्या वेगळ्या बुवा आणि नडणं बिडणं काय असतं युट्यूबच्या माध्यमातून बुवा माझे आणि बुवांचे कार्यक्रम बघा मग नडणं काय असतं आणि बोलणं काय असतं समजा माझ्या राग धरून नाही ना तुम्ही हा नाही तर बुवांची मंडळी की माझ्या भागतात फक्त तुम्ही पोरगी आता खाव एका की थोड्या वेळानं खाव पण ओळखी सगळे फक्त तसे की काय बोलता ह्या काय विचारत असून भले काही असून 500 किलोमीटर टाकून दिले तर असं काही नका जातं या ठिकाणी आमचे मित्र राकेश विशाल बुवा या ठिकाणी उपस्थित आहे एकदा जोरदार टाळ्या बुवासाठी झाले पाहिजे हरी जय
Yeah.